विद्यार्थ्यांनो, आज आपण आपल्या इंग्रजीच्या तासाला या ठिकाणी ग्रामर घेणार आहोत आणि ग्रामर मध्ये या ठिकाणी काइंड्स ऑफ ऍडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषणांचे प्रकार हा टॉपिक या ठिकाणी आज घेत आहोत. आता याच्यामध्ये काइंड्स ऑफ ऍडव्हर्ब म्हणजे क्रियाविशेषणाचे प्रकार, आता याच्यामध्ये बरेचसे प्रकार आहेत तर ते प्रकार आपण या ठिकाणी आज घेणार आहोत. आता याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो प्रकार आहे ऍडव्हर्ब्स ऑफ टाइप म्हणजे कालदर्शक क्रियाविशेषण. कालदर्शक क्रियाविशेषण, आता याची व्याख्या काय आहे हे पाहणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे क्रियेची वेळ दर्शविणाऱ्या शब्दास, क्रियेची वेळ दर्शविणाऱ्या शब्दास ऍडव्हर्ब्स ऑफ टाइम म्हणतात. ऍडव्हर्ब्स ऑफ टाइम म्हणतात. आता याची उदाहरणं या ठिकाणी अशा प्रकारे आहेत, नाव, सून, देन, टुडे, येस्टरडे, टुमारो, स्टील, येट, जस्ट, रिसेंटली, अशा प्रकारे याची उदाहरणं आहेत. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे ऍडव्हर्ब्स ऑफ प्लेस. ऍडव्हर्ब्स ऑफ प्लेस म्हणजे स्थलदर्शक विशेषण. मग याची व्याख्या काय आहे, क्रियेचं ठिकाण दर्शविणाऱ्या शब्दास, क्रियेचं ठिकाण दर्शविणाऱ्या शब्दास ऍडव्हर्ब्स ऑफ प्लेस असे या ठिकाणी म्हणतात. आता याची उदाहरणं आहेत, हिअर, देअर, फॉरवर्ड, ऑनवर्ड, बिलो आणि एव्हरीवर, अशा प्रकारे याची उदाहरणं आहेत. त्यानंतर तिसरा प्रकार आहे ऍडव्हर्ब्स ऑफ डिग्री. ऍडव्हर्ब्स ऑफ डिग्री याच्यामध्ये त्याचा मराठीमध्ये अर्थ आहे प्रमाणदर्शक क्रियाविशेषणे. प्रमाणदर्शक क्रियाविशेषणे, क्वाईट, व्हेरी, ऍलमोस्ट, फुल्ली यासारखी जी क्रियाविशेषण आहेत, ही सर्व क्रियाविशेषण आहेत, तेव्हा यासारख्या क्रियाविशेषणांना ऍडव्हर्ब्स ऑफ डिग्री असे या ठिकाणी म्हणतात. आता त्याच्यानंतर चौथा या ठिकाणी प्रकार आहे इंट्रॉगेटिव्ह ऍडव्हर्ब्स म्हणजे प्रश्नदर्शक क्रियाविशेषणे. म्हणजे क्रियेची वेळ, स्थळ, कारण, परिणाम किंवा पद्धत याविषयी प्रश्न विचारण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या क्रियाविशेषणांना इंट्रॉगेटिव्ह ऍडव्हर्ब्स असे या ठिकाणी म्हणतात. आता याची उदाहरणं काय आहेत, व्हेन, व्हेअर, व्हाय आणि हाऊ ही त्याची उदाहरणं आहेत. पाचवा प्रकार आहे ऍडव्हर्ब्स ऑफ मॅनर. ऍडव्हर्ब्स ऑफ मॅनर म्हणजे रीतीदर्शक क्रियाविशेषण. रीतीदर्शक क्रियाविशेषण म्हणजे क्रियापदाची पद्धत किंवा रीत सांगणाऱ्या क्रियाविशेषणांना ऍडव्हर्ब्स ऑफ मॅनर असे या ठिकाणी म्हणतात. आता त्याची उदाहरणं या ठिकाणी पाहूया, स्लोली, ब्रेवली, केअरफुली, सॉफ्टली, क्विकली, क्लेवरली आणि लकीली हे त्याची काय त्या ठिकाणी उदाहरणं आहेत. आणि मग काइंड्स ऑफ ऍडव्हर्बचा जो शेवटचा प्रकार आहे तो सहावा, ऍडव्हर्ब्स ऑफ फ्रिक्वेन्सी. ऍडव्हर्ब्स ऑफ फ्रिक्वेन्सी म्हणजे वारंवारतादर्शक क्रियाविशेषणे. वारंवारतादर्शक क्रियाविशेषणे म्हणजे क्रियेची वारंवारता दाखविणाऱ्या शब्दांना, क्रियेची वारंवारता दाखविणाऱ्या शब्दांना ऍडव्हर्ब्स ऑफ फ्रिक्वेन्सी असे या ठिकाणी म्हणतात. त्याची उदाहरणं या ठिकाणी पाहूया, वन्स, ट्वाईस, ऑफन, ऑलवेज आणि समटाईम हे त्याची उदाहरणं आहेत. तेव्हा अशा प्रकारे काइंड्स ऑफ ऍडव्हर्ब्स या ठिकाणी आपण पाहिलं आहे. याच्यामध्ये सहा प्रकार आज या ठिकाणी आपण पाहिले आहेत. तेव्हा या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.